आलेले आहेत संध्याकाळी खाऊ घेऊन माझ्यासाठी. झाला दिवाळीचा किराणा भरून उद्यापासून फराळाला सुरुवात. मेदू वडा, चटणी, सांबार आणि साईडला थोडासा भात आणि रायता. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर मी चाललेले आहे योगाला, म्हणजे लाफ्टर क्लब रिसेंटली सुरू केलाय. इथं आल्यापासून माझं डेली प्रॉपर रुटीन सेट झालेलं नाही आहे. रोज इतकी कामं करावी लागतात ना, अगदी जेवणाची वेळसुद्धा इकडं तिकडं होऊन जाते, तीसुद्धा अजून सेट झाली नाही असं. पण असं वाटतं की सकाळी उठल्यानंतर तासभर फोन हातात घेऊन बसतो, त्याच्याऐवजी थोडंसं तर रुटीन सेट करायलाच हवं आपल्या हेल्थसाठी. म्हणून मी आजपासून ना इथं जो लाफ्टर क्लब आहे ना तो जॉईन करती आहे. रेग्युलर किती दिवस मी जॉईन करेन माहीत नाही, पण ॲटलीस्ट सुरुवात तर केलेली आहे. गुड मॉर्निंग काका. व्हेरी गुड मॉर्निंग. मी लाफ्टर क्लबला चालले. एखादी ओळखीची व्यक्ती दिसली की मी एक मिनिट थांबून का असे ना त्यांच्याशी गप्पा मारते, मला खूप छान वाटत. सगळे आलेले आहे दिसतील पाठीमागं. यस, इथं दिसतील सगळे. दिवाळी झाली की हा जो लाफ्टर क्लब आहे ना तिथं आम्ही कोणकोणत्या एक्सरसाइज करतो आणि त्याचे काय काय बेनिफिट आहेत आणि कशी मजा येते हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून आज म्हटलं की वेगळं काहीतरी बनवावं आणि असे हेवी छान असे मेदू वडे बनवलेले आहेत. रात्रीच मी डाळ वगैरे भिजत घातली होती. यात म्हणाल तर एक मोठी वाटी उडद डाळ आणि त्यामध्ये 2 चमचे ना तांदूळ आणि 2 चमचे चणा डाळ, एवढं सगळं एकत्र मिक्स केलं आणि रात्री पाणी घालून भिजत ठेवलं होतं. आणि सकाळी छान असं उठल्यानंतर मिक्सरला ना बारीक करून घेतलं. याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, आवडत असेल तर अद्रकचा एखादा तुकडा पण टाकायचा आणि थोडासा ओवासुद्धा टाकलेला आहे. मस्त असे गरमागरम मेदू वडे रेडी झालेले आहेत. थोडीशी चटणी आणि सांबारसुद्धा बनवेन. दिवाळी आता लवकरच येते आहे. दिवाळीच्या आधी दसरा होता आणि तेव्हा घर क्लीन झालं आहे आणि दिवाळी म्हटल्यानंतर फराळाची तयारी, त्यासाठी खूप सारी ग्रोसरी भरावी लागते. आणि आत्ता म्हणाल तर मी हेवी ब्रेकफास्ट केला आहे आणि आता मैत्रिणींबरोबर चाललेली आहे ग्रोसरी शॉपिंगसाठी. फराळासाठी जे काही गोष्टी लागणार आहेत ना त्या सगळ्या आजच घेऊन येऊ आणि उद्यापासून फराळाला सुरुवात करेन. नेहमीप्रमाणे घरीच फराळ बनवणार आहे. इथं आमचा ग्रुप आहे आणि ग्रुपवर खूप सारे मेसेज येत असतात की घरगुती फराळ बनवून मिळेल. तसेही आम्ही खूप कमी खातो, बनवून बाहेरून घेतला असतं तरी काही हरकत नव्हती. पण एक उत्साह असतो ना दिवाळी म्हटलं की तळणीचा भाजणीचा वास घरात यायला हवा. भाजणी म्हणजे मी चकलीची भाजणी करणार नाही आहे, डीमार्टमधूनच रेडी पॅकेट असतं ना भाजणीचं, चकलीच्या भाजणीचं, ते घेऊन येईन. म्हणजे इझिली होईल आणि सगळ्या गोष्टी अगदी थोड्या थोड्या करणार आहेत. मुलं जास्त खात नाही, मीच खूप खाते, वजन वाढतं आणि खूप एक्सरसाइज करायला लागते. हरकत नाही, दिवाळी आहे तर खायला हवं नाही का. तर चला असो, मैत्रिणी थोड्या वेळात येतील आणि नेहमी मी त्यांच्याबरोबर जाते. मला म्हणजे शॉपिंग करायला सुद्धा उत्साह येतो, आनंद वाटतो आणि त्यांच्याही बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत दिवाळीनिमित्त. या दोघींची तशी मला खूप हेल्प होत असते. एखादी नवीन गोष्ट मी जेव्हा घेते ना तेव्हा या दोघींना विचारत असते, ऑलरेडी त्यांनी वापरलेले असतात त्यामुळं, आणि त्यामधून सजेशन मिळतं की ती गोष्ट चांगली आहे की नाही. साक्षी मला आत्ताच असं म्हणत होती की तू ना एकटी फराळ करू नको, कोणीतरी हेल्पर घे म्हणून. आणि करंजा वगैरे असेल तर त्या येतीलच मला हेल्प करायला. पण हेल्पर असेल ना तर पटपट आपलं सगळं फराळचं काम होऊन जाईल आणि मी एकटी करत बसले की खूप थकून जाईल. ती ना त्यांच्या एका ओळखीच्या ताईला कॉल करतीये, त्या अवेलेबल आहेत की नाही बघतीये. जर त्या अवेलेबल असतील तर माझं फराळ छान होईल, आम्ही दोघी मिळून पटपट करून टाकू. ताईंना आता फोन लावला होता ना तर त्यांना जमणार नाही असं त्या म्हणाल्या. असो, जसं होईल तसं होईल, मी थोडं थोडं करूनच टाकेन फराळ. साक्षी आता म्हणायला लागल्या की माझ्याबरोबर शॉपिंगला एवढं फिरते की काय काय गोष्टी विसरायला लागल्या. म्हणजे 2-3 मैत्रिणींना तिला विश करायचं होतं आणि त्या मैत्रिणींचा फोन आला की दरवर्षी विश करतेस आणि ह्या वेळेला केलं नाही. तर तेच म्हणते साक्षी, ते घेऊन गेली खूप जास्त शॉपिंग. म्हणजे तिला घरी इतकं फिरतं. परवा आम्ही गेलो होतो ना सकाळी 11:30 गेलो होतो आणि 8 वाजले घरी यायला, म्हणजे 11:30 बाहेर पडलो 8 वाजता. घरापासून ऑटो करतो आम्ही, 100 रुपये 125 रुपये होतात आणि आम्ही बाहेर गेटच्या बाहेर आलो 10-10 रुपयाला सोडलं, म्हणजे 30 रुपयामध्ये आज काम झालं आमचं ऑटो. साक्षीची काहीच ग्रोसरी नाही आहे, तिच्या आई ना सगळं दरवर्षी तिला फराळ करून देत असते. ती फक्त माझ्यासाठी आज आलेली आहे. तर बॅग आहेत ना इथं जमा करायला लागतात आणि ते लॉक करून देतात.
सो यस, एकत्रच आम्ही बॅग एकाच ठिकाणी ठेवले आणि त्या पॅक करून घेतो. आणि इथं म्हणाल तर 2-2.5 तास आरामात जातील, घरी गेले की मग जेवू. हेवी ब्रेकफास्ट केले म्हणून बरं. डीमार्टमध्ये आलं ना, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना त्या घ्यायच्या सोडून आपण वेगळ्या दुसऱ्या गोष्टींकडे आकर्षित होतो आणि एक्स्ट्राची शॉपिंग होते. तर मला दिवाळीची ग्रोसरी शॉपिंग करायची होती आणि आम्ही वाकडीवाट करून वर गेलो. इथं पडदे, कर्टन, टॉवल्स आणि वेगवेगळ्या खूप छान गोष्टी दिवाळीनिमित्त आलेल्या आहेत आणि त्याचा आम्ही पाहतोय. जो किराणा घ्यायचा होता ना त्याची मी लिस्ट बनवून आणली होती आणि त्याप्रमाणे सगळी ग्रोसरी घेतलेली आहे. मला ह्या दोघींची खूप हेल्प झाली, त्याचबरोबर मॉप वगैरे पण मी घेऊनच टाकलं. आणि मैत्रिणी असल्या की जरा बरं पडतं. मी ना जो मॉप घेतला आहे, साक्षीचं असं म्हणणं होतं की तो प्लॅस्टिकवाला घेऊ नको, आज स्टीलचं जे असतं ना तोवाला घे, अशी हेल्प होत असते कोणी असले की आपल्याबरोबर. नाहीतर मला जो दिसेल ना तो मी घेऊन आले असते आयडिया नसल्यामुळं. आणि आता घरी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि नेहमीप्रमाणे मैत्रिणी मदत करत आहेत, सगळ्या बॅग वगैरे आत घेऊन जातो. आणि आता खरंच खूप वेळ झाला आहे, घड्याळसुद्धा मी पाहिलं नाही किती वाजलेत ते. इथं आल्यापासून खूप छान फ्रेंड झाल्या माझ्या. समोर काकू आहेत, त्यांचीसुद्धा खूप हेल्प होत असते. अगदी घरातल्या मेंबरसारखा हक्कानं मी त्यांना ना कोणतीही गोष्ट विचारत असते आणि हेल्पला बोलवत असते आणि त्या अगदी एका पायावर तयारसुद्धा असतात हेल्प करण्यासाठी. इथून मी जेव्हा नवीन घरी जाईन ना तेव्हा या सर्वांची खूप म्हणजे खूप आठवण येईल. जवळच राहतो, भेटत जाऊच, पण थोडासा फरक पडतो समोरासमोर असणं किंवा थोडं दूर असणं यामध्ये. चला एक 5 मिनटं बसून पाणी पितो, एकदम थकून गेलो आम्ही. आणि सकाळी हेवी ब्रेकफास्ट झाला होता म्हणून लंच म्हणाल तर मसाले भात आणि थोडासा रायता बनवला होता काकडी आणि गाजर घालून. ओलं खोबरं आणि शेंगदाणे थोडी फुटाण्याची डाळ घालून ना ही चटणी बनवली आहे मेदूवड्याबरोबर खाण्यासाठी. त्याचबरोबर सांबार भाताबरोबर सुद्धा खाता येईल आणि याच्यामध्ये ना चिंचेचा कोळ थोडासा जास्त पडलेला आहे. 3:30 वाजलेत आणि आता आम्ही डीमार्टमधली शॉपिंग करून आलो आहे, दिवाळीची ग्रोसरी शॉपिंग. आणि भूक नेहमीप्रमाणे लागते 3:30 म्हटल्यानंतर भूकेची वेळ. आणि आमचा आता सिम्पल नाही त्यातला तर थोडासा वेगळा. लास्ट टाईम बघितलं मुगाची उसळ, वांग्याची भाजी असं काहीतरी होतं. ह्या वेळेला म्हटलं मेदू वडा, चटणी, सांबार आणि साईडला थोडासा भात आणि रायता असा मेनू आहे. पण दिवाळी टी पार्टी आपली होणार आहे फराळ झाल्यानंतर आणि करंजा लाटायला ह्या दोघींना बोलवणार आहे आपण. दिव्या चालली आहे क्लासला आणि साक्षी जाऊन आता झोपणार आहे, कंटाळी बिचारी. तिचं काहीच नव्हती ग्रोसरी ऍक्च्युली. तिचं सगळं गावाकडून येणार आहे, आई पाठवणार आहे, पण मला ती नसलं तरी साक्षी मला हेल्प करणार आहे. चलो बाय बाय. मस्त एकत्र बसून आमचं जेवण झालं आणि आता या दोघी चाललेल्या आहेत. दिव्या म्हणाल तर दिवाळीला इथं नाही आहे, गावी सेलिब्रेट करते दिवाळी सगळ्यांसोबत. आम्ही तिला खूप मिस करू. आता माझं मोठं काम उरलेलं आहे ते म्हणजे सगळी ग्रोसरी आणलेली आहे ना ते लावण्याचं. काकू आलेले आहेत संध्याकाळी खाऊ घेऊन माझ्यासाठी. तर काय काकू स्पेशल खाऊ आहे ते सांगा. तर ह्याला काय म्हणायचं, फरसाण, हा पापडी. आणि मला चहा बरोबर खूप म्हणजे खूप आवडते ऍक्च्युली, एकदम तोंडात विरघळते. आणि स्पेशल हे इथलं नाहीये काकू. कोण घेऊन आला? काका घेऊन आले रत्नागिरी डिस्ट्रिक्ट दापोली. एवढ्या लांबून आणलेला आहे आणि हे खूप मोठं पॅकेट आहे. मी म्हणलं मी खूप कमी खाते पण मी आता जाड होणार आहे. इतकं सगळं प्रेम मिळतंय आणि एवढं सगळं खाऊ मिळतोय घरी बसून. थँक्यू सो मच काकू, म्हणजे मस्त मस्त खायला मिळतंय मला. आणि सगळे अशा एकदम अचानक भेटायला येतात आणि काहीतरी घेऊन येतात, मग तो आनंद वेगळाच असतो नाही का. कुकर होते भात, डाळ भात लावलेला आहे. चला भेटू. इथं समोर राहिलं तरी आमचं असं असतं की 5 मिनिटं हाय हॅलो करावं. माझी मजा आहे आवडतं त्याच्या पुढे हा खाऊ काहीच नाहीये. असं छान छान खाऊ मिळायला लागतात. आणि अजून एक गोष्ट, काकूंच्या खूप साऱ्या फ्रेंड्स भेटलेल्या आहेत आपल्या या म्हणजे व्हिडिओ आपण टाकतो ना, खूप जुन्या जुन्या फ्रेंडचे मेसेज आलेले आहेत. मी काकूंना तो मेसेज म्हणजे दिलेला आहे की कोणकोण मैत्रिणींनी ना त्यांना मेसेज केला होता त्या जुन्या मैत्रिणींचा. मी पण आता मला आठवायला लागतात काही वेळेला, पण ठीक आहे. खूप जुन्या म्हणजे खूप जुन्या मैत्रिणी असल्यामुळे काकूंना पण होतो हो का. चला आता हिच्यामुळे ऊर्जा मिळते मला चांगली. नाही काकूंमुळे मला मिळतो आणि उत्साह येतो, त्यामुळे आमच्या दोघींचं एकदम छान असं ट्युनिंग जमलंय. आणि आम्ही मस्त फिरत असतो, गप्पा मारतो आणि कॉलनीत फिरी असते. आणि अजून एक नवीन आजपासून म्हणा, आम्ही ना योगासाठी काकू म्हणतात की सकाळी उठा आणि या थोडस एक्सरसाइज करा.
त्यामुळे आता आम्ही असं ठरवलंय, म्हणजे काकूंमुळे मी आज सकाळी गेले होते आणि जसं शक्य आहे ना तसं मी ट्राय करेन काकू. 8 ते 9 वाजता मुलं शाळेला गेल्यानंतर थोडा वेळ का असे नाही, अर्धा तास तरी काम नाही. हो चल, उद्या भेटू सकाळी. कमी वेळेत इतकं जास्त प्रेम खूप कमी लोकांना मिळतं. मी स्वतःला खूप लकी समजते, अशी लोक मला भेटलेली आहेत माझ्या आयुष्यात. चला थँक्यू काका फरसाणाबद्दल.